नमस्कार मित्रांनो, आपल्या अस्सल मराठी एक बातम्यांच्या आणखीन एका नवीन आणि फ्रेश व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती मला पहिल्यांदाच बघत असाल तर या चॅनलला आधी सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा. कारण टेक्निकल शिक्षा जो चॅनल आहे तिथे तुम्हाला डेली मराठी एक बातम्या दिल्या जातात व ह्या चॅनलवरती तुम्हाला टेक रिलेटेड व्हिडिओज बघायला भेटतात, ते पण मराठीतनं. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, SXSW नावाचा एक मोठा टेक इव्हेंट असतो, वर्ल्डमधला सगळ्यात मोठा टेक इव्हेंट असतो. इथे फक्त कंपनीजला बोलवलं जातं, कंपनीजचे डेव्हलपर्स असतात, जे CEOs असतात त्यांना इथे बोलवलं जातात. आता ह्याच्यामध्ये जाण्यासाठी मागे फेसबुकने नकार दिलेला वाटतं, ट्विटरने ह्याच्यामध्ये नकार दिले, कारण इथे एकच एक कोरोना व्हायरस आहे. कोरोना व्हायरसच्या आउटब्रेकमुळे खूप साऱ्या गोष्टी आता बंद पडत चालल्या आहेत, खूप सारे जे इव्हेंट आहेत तेही कॅन्सल झाले. आपला MWC जो इव्हेंट होता तोही कॅन्सल करण्यात आलेला ह्या कोरोना व्हायरसमुळे. आता ट्विटर पण ह्या इव्हेंटला नाही जाणार आहे, त्याचंही कारण हे कोरोना व्हायरसच आहे. रेडमी नोट 9 प्रोचे स्मार्टफोन्स त्यांची लॉन्च डेट तर कन्फर्म झालेली. ते स्मार्टफोन आपला 12 मार्चला बघायला भेटणार होते. आता ह्यांचे स्पेसिफिकेशन्सही बाहेर आले. त्यांच्यामधला जो रेडमी नोट 9 प्रो स्मार्टफोन आहे त्यामध्ये आपल्याला कॉलकॉप स्नॅपड्रॅगन 720G हा प्रोसेसर बघायला भेटणार आहे, जो एक चांगला प्रोसेसर आहे आणि एकदम नवीन प्रोसेसर आहे जो आपल्याला ह्या रेडमी नोट 9 प्रो स्मार्टफोनमध्ये बघायला भेटणार आहे. नोट 9 स्मार्टफोन त्यामध्ये आपल्याला मीडिया टेकचा Helio G90 हा प्रोसेसर बघायला भेटणार आहे. नोट 9ची प्राइसिंग आपल्याला 10,000 किंवा 11,000 बघायला भेटू शकते, आणि नोट 9 प्रो स्मार्टफोनची प्राइसिंग 15,000 किंवा 16,000 बघायला भेटू शकते. यांच्या स्टार्टिंग वेरियंटची प्राइसिंग आहे. आज जे टॉप वेरियंट असेल त्यांची प्राइसिंग तर नाही बाहेर आली आहे, व ही काही लीक्स आणि रेंडर्समधनं प्राइस समजते. विवोने मागे त्यांचा जो Nex 3 नावाचा स्मार्टफोन लाँच केला होता ह्याचं एक नवीन वेरियंट मार्केटमध्ये येणार आहे, व ह्याची जी लाँच डेट आहे ती 10 मार्च. आपल्याला 10 मार्चला हा विवो Nex 3S स्मार्टफोन बघायला भेटणार आहे. त्याच्यामधली मेन हायलाईट 5G असणार. या स्मार्टफोनमध्ये आपल्याला 5G इंटिग्रेटेड सपोर्ट बघायला भेटणार आहे. कॉलकॉम स्नॅपड्रॅगन 865 प्रोसेसर आहे याच्यामध्ये बघायला भेटणार आहे. आणि विवो एक सगळ्यात जास्त गोष्ट याच्यामध्ये टीच करते ते म्हणजे याचा वॉटरफॉल डिस्प्ले. थोडीशी नेक्स्ट लेवल टेक्नॉलॉजी जी विवो आपल्याला घेऊन येते या स्मार्टफोनद्वारे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक वॉटरफॉल डिस्प्ले बघायला भेटणार आहे, म्हणजे एकदम सराउंड डिस्प्ले असणार आहे. तुम्हाला याच्यामध्ये कुठेही बेझल्स नाही बघायला भेटणार आहे. व जो कॅमेरा आहे तोही आपल्याला अंडर डिस्प्ले किंवा पॉपअप कॅमेराच्यात बघायला भेटू शकतो. जर तुम्ही ह्याचे साईड्स बघितल्या व बाकीच्या गोष्टी बघितल्या तर एकदम रिअलिस्टिक वॉटरफॉल डिस्प्ले आहे. कारण ट्विटरचे जे वर्कर्स आहेत जे हाँगकाँग साऊथ कोरिया जापानमध्ये राहतात त्यांना ट्विटरने असं एकदम जबरदस्ती केलं की ते त्यांच्या घरात राहूनच त्यांनी काम केलं पाहिजे. कारण तुम्हाला माहितीच आहे की हे कोरोना व्हायरसचा आउटब्रेक किती वाढलं आहे व या सगळ्या शहरांपर्यंत या सगळ्या देशांपर्यंत हा कोरोना व्हायरस पोहोचला आहे. म्हणून ट्विटरने आता एकदम जबरदस्ती केलं. एकदम इम्पॉर्टंट ट्विटरने सांगितलं की जेवढे पण वर्कर्स हाँगकाँग जापान साऊथ कोरियामध्ये काम करतात ट्विटरसाठी त्यांनी त्यांच्या घरात राहूनच काम करा. कुठलंही ट्विटरचं जे काम असेल ते त्यांनी घरात राहूनच केलं पाहिजे. ह्याला ट्विटरचं म्हणते वर्क फ्रॉम होम. ही नवीन एक ट्विटरने कन्सेप्ट तर नाही काढली आहे, फक्त ट्विटरने असं सगळ्यांना मॅडेटरी केलं आहे की सगळ्यांनी आपापल्या घरात राहूनच जे ट्विटरचं जेवढं पण वर्क असेल ते त्यांनी करावं, आणि त्यांना घरात राहूनच त्याची सॅलरीही भेटेल. कारण हे कोरोना व्हायरस जे ते खूप अजून नाही वाढलं पाहिजे, व ट्विटरसारख्या मोठ्या मोठ्या कंपनीचे जे काम आहेत तेही झाले पाहिजे. ऑनरचा जो ऑनर बँड 5i नावाचा त्यांनी स्मार्ट बँड लाँच केलेला, एकदम ॲग्रेसिव्ह प्राइसिंगवरती हा स्मार्ट बँड लाँच केला. त्यांनी काहीतरी आपल्याला 2500 किंवा 2000 रुपये ह्या स्मार्ट बँडची प्राइस बघायला भेटते. आता ह्याच्यामध्ये ऑनरने एक नवीन अपडेट रोल आउट केलं आहे. जर तुम्ही हा स्मार्ट बँड वापरत असाल तर तुम्हाला या अपडेटद्वारे SPO2 नावाचं एक फीचर बघायला भेटेल. ह्या फीचरने काय होईल, तुमच्या ब्लड सर्क्युलेशन तुमच्या ब्लड वेसल्समध्ये जेवढे पण ऑक्सिजन लेवल्स असतील ते तुम्हाला बघायला भेटतील तुमच्या ह्या स्मार्ट बँडमध्ये. हा स्मार्ट बँड फक्त आपल्याला हार्टरेटच नाही दाखवत, हे जे ब्लड वेसल्समधली ऑक्सिजन लेवल असते तीही दाखवू शकतो. आता हे नवीन अपडेटद्वारे तुम्हाला ह्या बँडमध्ये भेटून जाईल. खूप दिवस झाले हा जो ओप्पोचा स्मार्ट वॉच आहे ह्याच्याबद्दल लीक्स आणि रुमर्स येत होते. आता ओप्पोने स्वतः ह्याचं एक पोस्टर लीक केलं, एक स्वतः पोस्टर ओप्पोने अपलोड केला. त्याच्यामध्ये एकदम क्लिअरली आपण बघू शकतो की हा जो ओप्पोचा स्मार्ट वॉच आहे तो कसा दिसणार आहे. आणि जास्तपैकी आपण जर बघितलं तर हा आपल्याला सेम ॲपलच्या स्मार्ट वॉचसारखा बघायला भेटते. आता फक्त सर्वात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की हा ओप्पोचा जो स्मार्ट वॉच आहे तो आपल्याला किती रुपयाच्या प्राइसिंगवरती बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या काही ठळक टेक बातम्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आणि जर तुम्ही नवीन असेल चॅनलवरती मला पहिल्यांदाच बघत असाल तर या चॅनलला आधी सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा. कारण टेक्निकल शिक्षा जो चॅनल आहे तिथे तुम्हाला डेली मराठी टेक बातम्या दिल्या जातात व ह्याच चॅनलवरती तुम्हाला टेक रिलेटेड व्हिडिओज बघायला भेटतात, ते पण मराठीतनं. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि जर तुम्ही आधीपासून सबस्क्राईब केलं असेल तर मेक शुअर बाजूची जी बेल आयकॉन आहे ती प्रेस करून तुम्ही ऑलवरती क्लिक करा. कारण मग जेव्हा पण आम्ही व्हिडिओ अपलोड करू तुम्हाला त्या व्हिडिओची सर्वात पहिले नोटिफिकेशन पोहोचून जाईल. आपण विषय एका पुढच्या नवीन व्हिडिओसोबत उद्याच्या बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.